नमस्कार मित्रांनो, मी आकाश बेद्रे आपलं यूट्यूब चॅनल आकाश बेद्रे क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करतो आहे। तर मित्रांनो, उद्याच्याला कोजागिरी पौर्णिमेसोबतच ईद ए मिलादसुद्धा आहे। तर त्यानिमित्ताने शुभेच्छा देणारं बॅनर कसं तयार करावे त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे। तर मित्रांनो, तुम्ही जसं थंबनेलमध्येच पाहिलं असेल आणि ह्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहता, तर त्या पद्धतीची डिझाईन आपण आज तयार केली आहे। तर ही डिझाईन आपण कशी तयार करायची त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे। तुम्हाला व्हिडिओ स्किप नाही करायचा आहे आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून ही डिझाईन कशी तयार केली त्याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल। तर मित्रांनो, सोबतच उद्याच्याला कोजागिरीसुद्धा आहे। तर त्यानिमित्ताने आपण काही बॅनर्स टाकले आहेत कसे तयार करायचे। जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर व्हिडिओ पाहून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात। तर त्यासाठी आपण PicsArt ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे आणि मी जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड या ठिकाणी ॲड करून घ्यायचे। तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला बॅकग्राऊंड डायरेक्ट दिलेलं आहे। तर हे बॅकग्राऊंड कसं तयार करायचं त्याबद्दल लवकरच आपला व्हिडिओ येणार आहे। तर त्यामध्ये मी सांगेल कशा पद्धतीनं क्रिएट करायचं काय नाही ते। तर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमचे बॅकग्राऊंड तयार करू शकता, स्वतःचे बॅकग्राऊंड। तर त्यानंतर अजून एक आपण बॅकग्राऊंड या ठिकाणी घेतलेला आहे, म्हणजे जे ॲड केलं होतं तेच। आणि त्यानंतर तो खालचा वाला ब्लॅक पार्ट आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्यानंतर मल्टिप्लायच्या ऑप्शनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण स्क्रीनला या पद्धतीनं फिट करून घ्यायचं आहे आणि याची ऑपॅसिटी जी काय असेल ती 70-75च्या आसपास आपल्याला ठेवून टाकायचे आहे आणि त्यानंतर डन करायचे। त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून हे जे कंदिलाचे पिन जे आहेत हे कंदिलाचे पिन जी या ठिकाणी आपल्याला ॲड करायचे आहेत। तर मी ज्या पद्धतीनं करतो आहे त्या पद्धतीनं तुम्हाला ॲड करायचे। तर मी ह्याचं बॅकग्राऊंड इरेज करून घेतलेला आहे। तुम्हाला माहिती नसेल तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणावर पाहू शकता कसे क्रॉप करायचे काय नाही ते। तर मित्रांनो, तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूला दिलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा। तर या ठिकाणी एक सिलेक्ट झालेला आहे। त्यानंतर आपल्याला सेम त्याच प्रकारे जो दुसरा आहे तो सुद्धा या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे। तर एक लेफ्ट साईडला ॲड करायचा आहे आणि दुसरा आपल्याला राईट साईडला ॲड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जो काही एक्स्ट्रा पार्ट येत असेल तो एक्स्ट्रा पार्ट आपल्याला या ठिकाणी छान पद्धतीनं रिमूव्ह करून घ्यायचा आहे, मी ज्या पद्धतीनं करतो आहे त्या पद्धतीनं। तर इरेजरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इरेज करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी इरेज झालेला आहे मित्रांनो आणि त्यानंतर थोडीशी मी साईज या ठिकाणी मोठी केलेली आहे त्याची आणि त्यानंतर डन केलेलं आहे। त्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून एक मकबऱ्याची फोटो आहे, ती मकबऱ्याची फोटो या ठिकाणी आपल्याला ॲड करायची आहे। तर ही वाली पेंजी एकदम छान आहे मित्रांनो, ही पेंजी। तर ही पेंजी या ठिकाणी या पद्धतीनं सेट करून घ्यायची आपल्याला बरोबर। तर किती मोठी ठेवायची आणि किती छोटी करायची हे तुमच्यावर डिपेंड राहील। तर तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही तसं करू शकता आणि त्यानंतर इरेजरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि खालचा पार्ट आपल्याला इरेज करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते फोटो किंवा पेन जे आपल्या बॅकग्राऊंडला मॅच होईल या पद्धतीनं। तर मी या ठिकाणी गेलेला आहे, तर छान दिसत होतं या ठिकाणी, बसत होतं, तर त्यामुळे या ठिकाणी ठेवलेलं आहे मी। तर झालेलं आहे। त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आपल्याला आणि या ठिकाणाहून जी आपली टेक्स्ट पेन जी आहे तर ईद ए मिलादची, तर ती ईद ए मिलादची फोटो या ठिकाणी मित्रांनो पेन जी या ठिकाणी आपल्याला ॲड करायची आहे। तर ही पेन जी कशा तयार करायच्या माहिती नसतील तर व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता। तर मित्रांनो, त्यानंतर आपण या ठिकाणी जे काही आपले मॉडेल असतील ते मॉडेलची पेन जी या ठिकाणी घेतलेली आहे। तर तुम्हाला हे माहिती नसेल बॉक्समध्ये कसं ॲड करायचं तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता। त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे कशा प्रकारे करायचं काय नाही ते, पूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल। तर मित्रांनो, स्पेशली तुम्ही ज्यावेळेसला व्हिडिओ पाहता माझा, तर तुम्ही नवीन असाल किंवा आधीचे सबस्क्रायबर असाल तर काही हरकत नाही। तर तुम्ही काय करत चला, एक वेळेस डिस्क्रिप्शन चेक करते वेळेस डिस्क्रिप्शनमध्ये मी कोणत्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे ती दिलेल्या लिंक तेवढ्या पाहून घेत राहा, कारण त्यामध्ये खूप चांगले म्हटलं तरी व्हिडिओ आहेत। तर जे कामाला येतात एक बॅनर एडिटरला किंवा फ्लेक्स एडिटरला, तर ते सर्व कामाची व्हिडिओ आहेत। तर तुम्ही त्या ठिकाणाहून ते व्हिडिओ एक वेळेस पाहून घ्या। तर त्यानंतर आपण जी काल कोजागिरीच्या बॅनरमध्ये एक पेन जी यूज केली होती स्टार पार्टिकलची, तर ती पेन जी आपण या ठिकाणी सुद्धा ॲड केलेली आहे। त्यानंतर जो काही एक्स्ट्रा पार्ट आला असेल तो एक्स्ट्रा पार्ट आपल्याला इरेजरच्या माध्यमातून रिमूव्ह करून घ्यायचा आहे, मी ज्या पद्धतीनं करतो आहे त्या पद्धतीनं। तर हलक्या हलक्या हातांनी आपण या ठिकाणी इरेज करून घ्यायचे। तर या ठिकाणी झालेला आहे। त्यानंतर अजून कुठे एक्स्ट्रा पार्ट तुम्हाला दिसत असेल तर तो सुद्धा तुम्ही रिमूव्ह करून घेऊ शकता। त्यानंतर डन केलेला आहे। त्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी अजून एक स्टार आहेत आपल्याकडं,
तर तो स्टारवाला PNG या ठिकाणी आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि याचंसुद्धा स्क्रीन घ्यायचं आहे आपल्याला. तर मी दुसरं चेक करत होतो. सॉरी मित्रांनो, या ठिकाणी लाईटिंग इफेक्ट घ्यायचा आपल्याला. तर त्यानंतर याची जी काही ओपॅसिटी असेल ती आपल्याला 20-25च्या आसपास ठेवून टाकायचे आहे. एकदम म्हणजे जास्त ब्राईटसुद्धा नाही ठेवायचं, कारण जास्त ब्राईट झालं तर बाकीचे जे काही एलिमेंट आपण यूज केले ते छान नाही दिसणार त्यामुळे. आणि त्यानंतर या ठिकाणी ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला आपला लोगो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर एकदम छान प्रकारे ते तर प्रथम आपण ही जी एक PNG लावून घेतलेली आहे, छान वाटते ही नावाच्या खाली टाकल्याच्या नंतर. आणि त्यानंतर आपला जो काही लोगो असेल तो लोगो तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा आहे. तर या पद्धतीनं. तर मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर जसं की तुम्ही लेफ्ट साईडला पाहू शकता, तर त्या ठिकाणी मी कम्युनिटी पोस्टमध्ये एक पोस्ट केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता त्या ठिकाणाहून आणि त्या ठिकाणी तुमचे काही एरर्स असतील तर सांगू शकता. तर या ठिकाणी आपली डिझाईन तयार झालेली आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला ड्रॉ टूल्सवर यायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणून आपल्याला आपली इमेज सेव्ह करायची आहे. तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सेव्ह केलेली इमेज दाखवतो आहे कशा पद्धतीची झाली होती ती. तर तुम्ही या ठिकाणी HDR इफेक्ट यूज केला असेल तर खूप छान, आणि जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही लाईटरूममध्ये सुद्धा नेऊन ह्या इमेजला यूज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्याच अशा एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.